बाबा, हं? आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं? हं. गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. गोवा राज्यात सिंधुदुर्ग व चंदगड कोल्हापूर येथून येणाऱ्या बॉयलर कोंबडीचा दर्जा खाण्यालायक असावा व त्यात कोणतीही भेसळयुक्त बॉयलर कोंबडी येऊ नये या उद्देशानं प्रेसिडेंट ऑफ गोवा पोल्ट्री शॉपकीपर असोसिएशन ही संघटना स्थापन केली. याला सिंधुदुर्ग व चंदगड कोल्हापूर येथील शेतकरी व विक्रेत्यांनी पाठिंबा दर्शवत गोवा येथील बॉयलर पोल्ट्री फार्म असोसिएशनच्या पाठीशी असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. हांव रिप्रेझेंट करता ऑल गोवा पोल्ट्री शॉपकीपर्स एसोसिएशन. तेमी आपल्या ट्रेडर आनी फार्मिंगाक सांगिल्लें आनी हे साहेबान आपणाची एज अ महाराष्ट्र ट्रेडर सांगिल्लें. आमची एक विश आहा व एक आमची एक मोटो आहा की आमी एज अ शॉपकीपर म्हजो बी कितें तर कर्तव्य आहा की तो कितें हाडून दिलें हांव खोपोवपा ना. सद्याक म्हजें पोट भरपा हांव कसलोय माल हाडल्यार विकता आनी कस्टमराक एक कोंबडी जी दोवी पाकाची ती म्हाकाय दोवी पाकाची, पूण एज अ शॉपकीपर हांव ते दोवे कोंबड्या पाका फाटल्यान कसली दुयेंस आसा तें हांव वळखता. पूण एज अ कस्टमर आमचो गोंयचो लोक जावं कोणूय कस्टमर आहा ताका ती दोवी कोंबडी कितें तो आपणाक एक 5 रुपया सस्ती मेळटा पूण खूंय येता ते खूंयच्यान 5 रुपया सस्ती म्हाका हाडून दिता म्हूण हांव विकता. पूण आतां आमी हालींच चयलें की खूंय तरी तेजेर कंट्रोल ना, हो एक ट्रेड अनऑर्गनायज्ड आहा. सो आमी त्या बाबतीन आमी दोनी एसोसिएशनां गोंयांत एक बरो डिजीज फ्री एक हायजिनीक बर्ड वो हाडपा दिवपा आमी वो आतां आमचो लास्ट 1.5 year आमी प्रयत्न करीता. सो हें खूंय तरी कोणा तरी एक अटकता. कितें अटकता हे आमचे थोडे गोंयचेय बी आहाय तितून तेंकाय बी ते खूंय तरी त्रास जाताय आनी तितून भितर हेंकां तेंचो साथ मेळपी भायलेसून आहा. आतां हो ट्रेडर खंयचे जर एक फार्मार माल बांदता त्या फार्माची हिस्ट्री कोणाक खबर ना, तो कसलो बर्ड तो खबर ना, तो हाडटा आपलें पोट भरपा जाय म्हूण ताका कांय आमचे बी कांय विरोध ना. तेमी खंयचो धंदो, पूण तेमी जेन्ना गोंयांत माल हाडून दिता तो तेमी बी खंयच्यान काळजी घेवपा जाय की आमी गोंयकारांक तो डिजीज फ्री किंवा एक तरी खंय तरी एक बरो हायजिनीक बर्ड दिवपा जाय. हेंकां जे कोण आमकां ओपोज करताय किंवा ते महाराष्ट्र ट्रेडर जावं किंवा आमगे गोंयचे कोण तेंचे बरोबर सामील जालाय तेंकां आमची ओपन चॅलेंज आहा जाल्यार तेमी आमचे प्रेसा मुखार वो कोणाचे मुखार ओपन डिबेटीचेर आमी हे ओपन डिबेटी हांव तांकां आयज ओपन चॅलेंज दिता. तांकां जाय जाल्यार ही ओपन चॅलेंज तेंकां आमचे पयलीं येवन फेस करचें आमी सांगताय आमी कितें करूं सोदताय तें आनी तेमी सांगचें ते कितें करूं सोदताय तें तेजेर लोकांक कळोवन दी वॉट इज रायट एंड वॉट इज रॉंग. द ऑल गोवा पोल्ट्री फार्मर्स अँड ट्रेडर असोसिएशन सेम तेंचे आसा ऑल गोवा पोल्ट्री शॉपकीपर्स एसोसिएशन. सो वी आर कॉलॅबरेटींग विथ इच अदर. आमी तांकां सपोर्ट दिताय ते आमकां सपोर्ट दिताय सो दॅट आमी लोकांक बरें हें दिवपा आमी लोकांक हायजीन शिकोवन आनी खूंय आमचो हे असो हेतू ना की आमी पयशे सुबेज काडून लोकांक कातरपाचें वो लोकांक हें करपा आमगे हें ना. आमी फकत खूंय तरी एक लोकांक एक सेफ चिकन दिसून आमगेलो हो एक प्रयत्न आहा. हांव ऑल गोवा पोल्ट्री फार्मर्स अँड ट्रेडर असोसिएशन प्रेसिडेंट जयकृष्ण नायक परत एकदां तुमच्या मुखार आयले आमी. जो हो गेले 1 म्हयनो जालो पोल्ट्री रिलेटेड जो इशू चलतालो जो चंदगड आनी गोवा हेजे भितर जो इशू चलतालो आनी लास्ट टायम तुमकां खबर आशिल्लें ऑल ऑफ सडन एक संडेक तेडी चंदगडवाल्यांनी स्ट्रायक केलो आनी गोंयान बर्ड्स हाडपाचें बंद केलें. तुमी आयकलांय आसतलें फाटल्या तेंपार आमचे 1 वर्स पयलीं लोकांनी भाजी पालो रोवपाची सुरू केली पूण ती भाजी जेन्ना रेडी जाता पूण ताका जो रेट कॉस्ट ऑफ प्रोडक्शन काडून जो रेट मेळपाचो तो तांकां मेळना. हेजे खातीर रिजन कितें आसा जे सगळे भायल्यान जे येता तेजे कंट्रोल ना. दोडामार्गाची बाउंड्री गोवा आनी दोडामार्ग बाउंड्रीचेर आमी ही मिटींग आयज अरेंज केल्या आनी हे मिटिंगेचो जो पळय डिमांड आशिल्लो तो चंदगडवाल्यांनी चंदगडचे तेंचे पोल्ट्रीचे अध्यक्ष आसा तुकाराम धुरी हेवूय हांगा आयिल्ले आसा आनी तेंचो डिमांड आशिल्लो तेणी गोंयांत येवन आमच्या सरकारा कडेन अपील केल्लें डिमांड केल्लो की आमची आनी तुमी सरकारान मध्यस्थी घेवन हेजी एक तोडगो काडचो. ते प्रमाणे लास्ट 15 दीस पयलीं एक मिटींग जाल्ली परत आयज दवरलेली आनी आज ते आयिल्ले आसा. सो तेजे बद्दल आतां आमी आतां मिटींग जाली आनी आमचे सगळे डिमांड आशिल्ले एक खंय तरी कॉम्प्रमायज जाल्या आनी बरे भाशेन तेजें आतां फुडें करुया तांकां आमी सांगलां. मी तुकाराम धुरी चंदगड मधून आम्ही ट्रेडिंग वाहतूक म्हणजे बॉयलर वाहतूक करत असून
मध्ये आता एक 6 महिन्यापूर्वी गोव्यामध्ये असोसिएशन झालं आणि त्यांनी आम्हाला अट ठेवली होती की बारकोड तुम्ही काढून घ्या. त्या संदर्भात मग दोन्ही संघटना दोन्हीकडे संघटना झाल्या तर संघटनेतनं थोडंसं कॉम्प्रोमाइज होत नव्हतं. त्याच्यामुळे थोडेमध्ये इश्यू झाले. पण त्या इश्यूमधून आम्हीच बोललो होतो की शासनानं ह्याच्यामध्ये काहीतरी तोडगा काढून निर्णय द्यावा आम्हाला. 17 तारीखला मीटिंग झाली होती. त्यावेळेला CM साहेबांचे जे आमचे भालचंद्र सावंत साहेब होते त्यांनी मध्यस्थी केली आणि दोन्हीकडचे काय इश्यू असतील तर ते सॉल्व करू आपण. आणि एका मिटिंगमध्ये होणार नाही, अजून एक मिटिंग घ्यावी लागेल म्हणून आम्हाला 29 तारीख दिली होती. पण 29 तारीखला मिटिंग झाली नाही. आज 31 तारीखला मिटिंग होती. आता मिटिंगला मी आलो पण बाकीचे इतर थोडेसे गैरसमज प्रत्येकाच्या मनात आहेत. मी प्रत्येकाला कॉन्टॅक्ट करून सांगण्याचा प्रयत्न केला पण बाकीचे काय आले नाही. जेव्हा आम्ही 40 दिवस पोल्ट्री फार्ममध्ये काम करणार आणि आम्हाला प्रोडक्शन कॉस्ट जेव्हा 90 रुपये असेल आणि तीच समजा आम्हाला ट्रेडर्सने 70 रुपये दिली तर या फार्मरने करायचं काय, हा आमच्यासमोर मोठा प्रश्न असतो. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकी सगळ्या गोष्टींचे आपण रेट फिक्स करतो, परंतु हा ब्रॉयलर जो विषय आहे ह्या ब्रॉयलर विषयाचा रेट कधीही फिक्स होत नाही. बघा, हा रेट नेहमी कायम डाऊन असतो. ट्रेडर्स असतील किंवा इतर जे घटक आहे या क्षेत्रामधला तो आज कुठेच्या कुठे गेलेला आहे, परंतु पोल्ट्री फार्मर जो आहे हा पोल्ट्री फार्मर साहेब जिथं आहे तिथंच आहे. त्याच्या शेळी ज्या आहेत त्या आज पूर्णपणे मोडकळीस आलेल्या आहेत. का? कारण हा जो मार्केट रेट इश्यू आहे हा मार्केट रेट इश्यू सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी कारण ठरतो आहे. जेव्हा आपण 100 रुपये प्रोडक्शन कॉस्ट काढतो आहे त्या मालाचं तेव्हा आपल्याला मिळतं 70 रुपये. मग 30 रुपये मायनस करून शिवाय परत ट्रेडर्स आहेत मायनस करून उचलणारे, मग याच्यात फार्मरला काही मिळत नाही. म्हणून आज या असोसिएशनने जी पावलं उचललेली आहेत त्याला आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा पोल्ट्री फार्मर संघटनेचा माझा पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे. आम्ही सगळी जिल्ह्यातील पोल्ट्री फार्मर यांच्या बाजूने आहोत. जो काही चांगला निर्णय घेत आहेत हा फार्मरांच्या हिताचा आहे हे सर्व फार्मरांना आज या ठिकाणी कळलेलं आहे. म्हणून मी त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांनी आपलं हे काम जे आहे हे निर्विवादपणे कोणाचंही या ठिकाणी बंधन न जुगारता या ठिकाणी त्यांनी चालू ठेवावं अशी त्यांना भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. थँक्यू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.